हाय मित्रांनो, मी सम्यक विश्वास संबोधी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत करीत आहे. आणि मागच्या काही दिवसापासून आपण जे काही सिरीज चालवतो आहे, प्रत्येक गोष्टीला कारण असते, तर या सिरीजमधला हा आजचा पुढचा भाग आहे. तर विचार करू, आजचा जो आपला टॉपिक आहे तो मित्रांनो नशीब. आपण नेहमी ऐकत आलो की वर्षानुवर्ष आपल्याला कोणीतरी सांगत असतं की नशीब. आता नशिबाशी धरून अनेक वाक्य आपल्या अवती भोवतीक आहेत की नशीब हे गोष्ट तुझ्या नशिबात नाही, किंवा हे हा जॉब तुझ्या नशिबात नाही आहे, किंवा तुझं नशीब फुटकं आहे. तर मित्रांनो नशीब काय असतं हे मित्रांनो आज आपण समजून घेऊया की ही जी कॉन्सेप्ट आहे, ही संकल्पना आहे, ही नक्की खरी आहे की खोटी आहे, की ह्याच्याबद्दल आपण कधी विचार करतो की नाही करतो. मित्रांनो माझ्या मते जिथे जिथे आपण नशिबाचा विचार करतो आणि जिथे जिथे मध्ये नशीब येतं, तर तिथे मित्रांनो आपला जो काही विकास असतो, जे काही प्रोग्रेस आहे आपली, ती मित्रांनो खुंटते, किंवा त्याला एक बोलतात ना एक अर्धविराम लागत असतो. तर मित्रांनो ह्यावर विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आज हे स्पष्टीकरण करण्यासाठी मी तुम्हाला दोन उदाहरणं देणार आहे. तर मित्रांनो जे पहिलं उदाहरण आहे ते अत्यंत वेगळं आहे आणि त्यावर तुम्ही मी जे बोलतोय तर ह्याच्यानंतर तुम्ही विचार करा तुमच्या काय प्रतिक्रिया असेल. मी बोलणाऱ्या प्रत्येक गोष्टी खऱ्या असतील असं नाही, तुम्हाला जे वाटतं त्याच्यावर तुम्ही विचार करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो पहिलं जे उदाहरण आहे ते आपण असं आहे. तर मित्रांनो दोन मुली असतात, अत्यंत हुशार मुली आहेत. एक श्रीमंत घरात राहते आणि एक बिचारी आपली झोपडपट्टीत राहते आणि दोघी अतिशय हुशार आहेत मित्रांनो. आणि इतकं विचार करूय की जी श्रीमंत घरात मुलगी राहते तिच्यापेक्षा जी झोपडपट्टीत राहणारी मुलगी आहे ती अत्यंत हुशार आहे. हुशार म्हणजे असं की जर का श्रीमंत मुलीला 80-85% जर मार्क असतील तर आपल्या झोपडपट्टीत जी मुलगी राहते तर तिला 90-95% मार्क आहेत. ना तुम्ही विचार करा, ह्या दोघींना जर डॉक्टर व्हायचं असेल तर मित्रांनो डॉक्टर होण्याचं जे स्वप्न आहे ते मला असं वाटतं की श्रीमंत मुलीचंच पूर्ण होऊ शकतं, भले तिला 80% मार्क असू दे. कारण मित्रांनो आज साधं BAMS चा कोर्स करण्यासाठी मित्रांनो जसं ॲडमिशन 30 लाख रुपये, तर मित्रांनो आपल्या झोपडपट्टीतली जी काही मुलगी असेल ती खूप हुशार आहे, सगळ्या गोष्टीत तिला उलट बोलतो ना मेडिकलचा अभ्यास तर खूप चांगला करू शकते, पण परिस्थितीनुसार ती मेडिकलला ॲडमिशन घेऊ शकत नाही मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये ती श्रीमंत मुलगीच 100% डॉक्टर बनणार. तर ह्याच्यामध्ये त्या बिचाऱ्या गरीब मुलीचं नशीब काय आहे, किंवा मग आपण बोलू शकतो की यार तुझ्या नशीबीच ते नाही आहे. तर मित्रांनो असं नाही की आता संधी असतात, कोणाचं नशीब थोरं आहे आणि कोणाचं काय, किंवा नशीब म्हणजे काय, की नशीब म्हणजे पैसा आहे का. आणि मित्रांनो दुसरं जे उदाहरण देणार आहे ते वेळेसाठी आपण देतोय. विचार करा, एक गाडी आहे ती एका घाटातून जाणार आहे मित्रांनो, आणि त्यातले जे बोलतो ना जवळजवळ 30 प्रवासी त्याच्यामधून प्रवास करत असतील आणि एका स्टॉपवर त्यातले 2 प्रवासी उतरतात आणि ते उतरल्यानंतर थोडा 1/2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर मित्रांनो एक जो ब्रिज असतो, ब्रिज म्हणजे पूल, नदीवरचा जो पूल आहे ना त्याच्यावरती ती बस जाते आणि अचानक तो नदीचा जो पूल आहे तो आणि ती नदी आणि ती बस आहे ती खाली पडते, नदीमध्ये पडते आणि त्या बसमध्ये सगळे प्रवासी मरतात. तर त्यावेळेस लोक असं विचार करतात की त्या 2 लोकांचं जे मागच्या स्टॉपला उतरले होते त्यांचं नशीब थोर आहे. तर मित्रांनो ह्यावर जर आपण विचार केला तर तुम्ही विचार करा, जर ते 2 लोक मागच्या स्टॉपवर जर उतरलेच नसते तर ती बस त्या पुलावरनं पुढे गेली असते कदाचित आणि कोणताही प्रवासी मेला नसता, तर सगळ्यांचंच नशीब थोर झालं असतं. तर मित्रांनो विचार करा, हा जो सगळा गेम आहे तो टाईमचा आहे, तो संधीचा आहे, तो पैशाचा आहे. जो जो संधी साधतो, जो जो वेळेला ती कामं करतो त्याचं नशीब नक्कीच थोर असणार आहे. आणि आपण अशा संकल्पनेला नशीब ह्या नावाची संकल्पना देतो. तर असं काय नाही मित्रांनो, जो जो वेळेला आणि संधीचा पुरेपूर उपयोग करेल तो आयुष्यात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण नशीब या ही जी संकल्पना ह्याला कोसणं किंवा ह्याला बोलतात ना अशा गोष्टींची पाठराखण करणं हे चुकीचं आहे. आणि अशा ज्या गोष्टी आहेत, नशिबात नाही आहे किंवा माझं नशीब नाही आहे, माझं नशीब फुटके आहे, अशा गोष्टी मनात आणूच नये. अशा गोष्टी मनात आणल्याने जो आपला काही विकास आहे की जी प्रोग्रेस आहे ती थोडीशी खुंटते असं मला वाटतं मित्रांनो.